हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा उपक्रम आहे, ज्यामध्ये आपण आज अध्याय 17वा श्रद्धात्रय विभाग योगचं अध्ययन करणार आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः। ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा साध्या सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता समजावून सांगितली आणि त्यामुळेच हे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत. वर्ग सुरू करण्यापूर्वी प्रथम त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे सर्वांच्यासाठी उपलब्ध करून दिला, त्यामुळे या संधीचा आपण घरी बसल्या लाभ घेऊ शकलो आहोत. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकाचा सखोल अर्थ समजावून सांगितला. तसेच इस्कॉनच्या संपूर्ण टीमचे, विशेष करून टेक्निकल टीमचे धन्यवाद, ज्यांच्या सहकार्याने आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य होत असतं. वर्गाला उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण आज अध्याय 17वा बघतोय. श्रद्धात्रय विभाग योग किंवा श्रद्धेचे 3 प्रकार. आता 16वा अध्याय जो दैवासुर संपत विभाग योग होता, यामध्ये आपण समजून घेतलं की 2 प्रकारच्या माणसांबद्दल तिथे आपल्याला सांगितलं होतं. पहिले म्हणजे सूर आणि दुसरे म्हणजे असुर. दैवी गुण ज्यांच्यामध्ये आहेत त्यांना सूर म्हटलं होतं आणि जे असुरी गुणांचे आहेत ते असुर आहेत. आता 26 दैवी गुण आणि 6 आसुरी गुणांबद्दल आपण त्या ह्याच्यामध्ये समजून घेतलं त्या अध्यायामध्ये, की या गुणांनी प्रभावित लोक कसा विचार करतात, कशा प्रकारची कर्म करतात आणि मग त्यांच्याबद्दल पुढे त्यांचं कसं गती मिळते याबद्दल विस्ताराने कृष्णांनी अर्जुनाला हे ज्ञान दिलं. आसुरी गुणांच्या बद्दल कृष्ण जास्त माहिती दिली, कारण हे आसुरी गुण आपण म्हटलं की हे बंधनाला कारणीभूत होतात आणि असे आसुरी गुण बाळगणाऱ्यांच्यासाठी धोक्याचा इशारा पण कृष्णांनी दिला की त्यांची अधोगती होते. हे असुर नीच योनीमध्ये जन्म घेतात आणि मग जिथे त्यांना कृष्णांचं पूर्ण विस्मरण राहतं, म्हणजे काय की आत्म्याची जी चेतना असते त्याचा विकास मग अशा निम्न प्राण्यांच्या शरीरात वगैरे होऊ शकत नाही. नरकाची 3 द्वार म्हणजे काम, क्रोध आणि लोभ याबद्दल कृष्ण म्हणाले की तुम्ही याच्यापासून दूर राहा, कारण हीच अधोगतीला कारणीभूत होतात. काम म्हणजे कधीही न संपणाऱ्या इच्छा, आणि त्या इच्छांची पूर्ती करण्याचा जेव्हा मनुष्य प्रयत्न करतो तेव्हा कामतृप्ती होत नाही, म्हणून मग क्रोध उत्पन्न होतो आणि या इच्छापूर्तीच्या प्रयत्नामध्ये कामवासना अधिकच बळावतात. अजून करूया, अधिक करूया, म्हणून मग लोभ उत्पन्न होतो. आता काम, क्रोध आणि लोभ हे 3 शत्रू
आत्म्याला अगदी नीच स्तरापर्यंत घेऊन जातात, जिथून मग आत्म्याच्या चेतनेच्या विकासाची शक्यता संपूर्णपणे संपून जाते. आता दैवी गुण असणारे म्हणजे जे सूर असतात ते भगवंतांना मानतात, पण आसुरी गुण असणारे मात्र भगवंतांना मानत नाहीत. हा त्यांच्यातला मूळ फरक आपण समजून घेतला होता. आता बाहेरील रूप बघून आपण काही समजू शकत नाही, पण आचरण बघितल्यावर मात्र आपल्याला समजू शकतं की कोणामध्ये दैवी गुण आहेत आणि कोणामध्ये आसुरी गुण आहेत. समुद्र मंथनाच्या उदाहरणावरून पण आपण जाणून घेऊ शकतो. बघा, ज्या स्थानावरती हे समुद्र मंथन झालं तर तिथे देवता आणि असुर हे दोन्ही उपस्थित होते. स्थान एकच होतं. ज्या वेगळ्या वेगळ्या साधनांची मदत घेतली गेली मंथन करताना, जसं की वासुकी सर्प, मंदार पर्वत, आता हे सर्व समान साधनं होती दोघांच्यासाठी. तसंच काळ पण दोघांच्यासाठी समान होता. उद्देश पण समानच होतं, अमृताची प्राप्ती करणे. मग दोघांनीही एकसारखी मेहनत घेतली अमृताची प्राप्ती करण्यासाठी, पण अमृत मात्र देवतांना मिळालं, असुरांना मिळू शकलं नाही. आणि याचं कारण जे आपल्याला सांगितलंय भागवतम मध्ये, की देवतांनी भगवंतांची आज्ञा पाळली आणि असुरांनी मात्र ही आज्ञा पाळली नाही. भगवंत म्हणाले होते देवतांना की समुद्र मंथन करते वेळी तुम्ही लोभापासून दूर राहा, जे मिळेल त्याच्यामध्ये संतुष्टी किंवा समाधान माना. आणि देवता तसं करायला तयार झाले. तसंच समुद्र मंथनातून जे काही बाहेर येईल त्याच्या मागे हे आम्हालाच मिळालं पाहिजे म्हणून त्याच्या मागे जाऊ नका. म्हणजे काम जो आहे ना, अधिक प्राप्त करण्याची जी इच्छा आहे ते करू नका असं सांगितलं होतं. आणि विष जर का तुम्हाला मंथनातून मिळालं तरी तुम्ही पळून जाऊ नका. तर त्यावेळेला देवता म्हणाले होते की तसं झालं तर आम्ही तुमच्या आश्रयाला येऊ. त्यावरती भगवंत म्हणाले, श्री विष्णूंनी सांगितलं होतं की मी सांगतो जसं तुम्ही केलं तर मात्र तुम्हाला निश्चित अमृत प्राप्त होईल. काम, क्रोध, लोभ, भय यापासून दूर राहा. असुरांच्या बरोबर भांडण करू नका. आणि आपल्याला जसं माहिती आहे की उच्चैश्रवा घोडा आहे, वारुणी मंदिरा आहे, ऐरावत हत्ती आहे, कामधेनू, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या या मंथनातून निघाल्या होत्या. पण देवतांनी भगवंतांच्या आज्ञा पाळल्या हे आपल्याला समजायला पाहिजे इथे, आणि त्यांनाच शेवटी अमृताची प्राप्ती झाली. तर इथे काय समजून घेऊया आपण, की जो भगवंतांनी दिलेल्या आज्ञा पाळेल, त्यांनी दिलेल्या विधिविधानांनुसारच आपलं जीवन जगेल, म्हणजे शास्त्रातील विधानांनुसार काय करायचं काय करायचं नाही हे पाळेल त्याचाच उद्धार होईल. आणि असुर मात्र कसे आहेत, या विरुद्ध ते जगतात. आपण जो श्लोक बघितला होता 23वा श्लोक 16व्या अध्यायातला, य शास्त्र विधी मृत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिम न वाप्नोती न सुखम न पराम गती. म्हणजे जिथे कृष्ण काय म्हणतायत की जे शास्त्रविधी न मानता स्वैराचार करतात, म्हणजे स्वतःच्या मनाप्रमाणे स्वतःच्या लहरीप्रमाणे वागतात, त्यांना सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होऊ शकत नाही. तर आधीच्या अध्यायातले हे जे 2 श्लोक होते 23वा आणि 24वा, ज्यामध्ये कृष्णाने सांगितलं होतं की शास्त्रविधींचा त्याग करून स्वैराचार करणाऱ्या मनुष्याला सिद्धी आणि परमगती प्राप्त होत नाही. म्हणजे उन्नती करण्यासाठी शास्त्रांच्या विधिविधानांचं पालन करावंच लागतं. हे दैवी गुण जर का प्राप्त करायचे असेल तर शास्त्रांच्या अनुसारच आपल्याला चालावं लागेल, आणि ज्याद्वारेच आपली प्रगती होऊ शकेल. आता 17व्या अध्यायामध्ये अर्जुनाचा प्रश्न आहे. म्हणजे अध्यायाची सुरुवातच खरं तर अर्जुनाच्या प्रश्नाने होते, आणि तिथे अर्जुन काय विचारतो की शास्त्रामध्ये सांगितलेलं न ऐकता आपल्या लहरीप्रमाणे जो वागतो, अशा व्यक्ती शास्त्रात सांगितलं असतानाही त्याच्या विरुद्ध आपल्या मनाप्रमाणे का वागतात. आता आपण समजून घेतलं की शास्त्रांचं पालन न करणारे जे असुर आहेत आणि श्रद्धेने शास्त्रांचं पालन करणारे आहेत ते सूर झाले. मग जे श्रद्धावान आहेत पण त्यांची श्रद्धा भगवंतांवरती नाहीये, इतर कोणावर तरी आहे, त्यांच्याबद्दल अर्जुनाला अधिक जाणून घ्यायचंय. म्हणजे हाच अर्जुनाचा प्रश्न आहे. आणि यावर उत्तर देताना कृष्ण सांगतात की हे असं का होतं, तर 3 गुणांच्या प्रभावामुळे मनुष्याची श्रद्धा प्रभावित होते. जसं की आपल्याला एखादा रोग झाला तर मग आपण तो रोग ठरवतो की आपण काय खाणार, कसं काय राहणार ते. म्हणजे जसं आता डायबिटीसचं उदाहरण घेतलं, कोणाला डायबिटीस जर का निदान झालं
तर मग त्याला खाण्यामध्ये काही सगळेच अन्न पदार्थ खाता येत नाहीत, बऱ्याच गोष्टींचं पथ्य त्याला पाळावं लागतं. डॉक्टर त्याला काही नियमितपणे चालण्याचा व्यायाम वगैरे करा असंही सांगतात. आणि आता ह्या गोष्टी जर का पाळल्या नाहीत, तर मग काय त्याचा शरीरावरती दुष्परिणाम अगदी ठळकपणे दिसून येतो. काहींना किडनीचा प्रॉब्लेम होतो किंवा जखम कुठली झाली तर ती भरून येत नाही. म्हणजे काय थोडक्यात की कुठला रोग झाला, व्याधी झाली तर त्याचा प्रभाव संपूर्ण शरीरावरती दिसून येतो. तसंच ज्या वेळेला जीवात्मा प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात येतो, तेव्हा तो त्यांच्या प्रभावामध्ये अडकतो. या गुणांचा प्रभाव आता मनुष्याची श्रद्धा, आहार, यज्ञ, तपस्या आणि दान या सर्वांवरती दिसतो. आणि मग याच अध्यायामध्ये कृष्णाने ओम तत्सतचा अर्थ सांगितलेला आहे. आणि शेवटच्या श्लोकामध्ये अर्जुनाने जो पहिल्या श्लोकामध्ये प्रश्न विचारलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर कृष्णाने शेवटच्या श्लोकामध्ये दिलेलं आहे, की जे कृष्णांची शरण घेतात ते कृष्णधामामध्ये जातात आणि जे असुर आहेत, जे शास्त्रांचे नियम तोडतात, ते मात्र नरकामध्ये जातात. मग आता हे जे मधले आहेत, म्हणजे काय मधले म्हणजे कुठलं, की जे श्रद्धावान आहेत पण त्यांची श्रद्धा भगवंतांवरती नाहीये, इतर कोणावर तरी आहे, त्यांच्याबद्दल अर्जुनाला जाणायचंय. जसं कृष्णांनी आधी सांगितलंय की या 3 गुणांना पार करून जो जो पुढे जातो त्याला गुणातीत म्हटलेलं आहे. जो तिन्ही गुणांच्या वरती असतो, त्या विशुद्ध सत्वगुणामध्ये तो स्थित असतो. आणि असा व्यक्ती तिन्ही गुणांच्या वरती असलेल्या विशुद्ध सत्वगुणामध्ये म्हणजे गुणातीत अवस्था त्याने गाठली असं म्हणता येते. आता या गुणामध्ये, विशुद्ध सत्वगुणामध्ये रजोगुण आणि तमोगुणाचं मिश्रण नाहीये. सत्वगुण हा आपण कसा म्हटलं, सत्वगुण अ, या 3 गुणांपैकी म्हणजे प्रकृतीच्या 3 गुणांपैकी रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण या तिघांमध्ये सत्वगुण श्रेष्ठ मानला गेलाय. पण तरीही सत्वगुणी व्यक्ती जेव्हा सुखामध्ये अडकतो तेव्हा तो भक्तीमध्ये दृढ राहू शकत नाही, किंवा त्याला आपल्या ज्ञानाचा जरी गर्व झाला तरीही तो बंधनामध्ये अडकतो. पण विशुद्ध सत्वगुण मात्र याच्याही पलीकडे आहे, एकदम शुद्ध असा आहे, पवित्र असा हा गुण आहे. म्हणून कृष्ण म्हणतात की शुद्ध भक्त हा या तिन्ही गुणांच्या वरती स्थित असतो. आपण एक श्लोक दुसऱ्या अध्यायामध्ये बघितला होता, ज्याच्यामध्ये कृष्ण म्हणाले की त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्य हा भाव अर्जुन, म्हणजे काय तर 3 गुणांच्या पलीकडे अर्जुना स्थित हो. पण आता जे या 3 गुणांच्या पलीकडे जाऊ शकत नाहीत, ज्यांची श्रद्धा या 3 गुणांनी प्रभावित होते, मग या 3 गुणांबद्दल म्हणजे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण याबद्दल आपण 14व्या अध्यायामध्ये अगदी सविस्तर समजून घेतलेलं आहे. पण आता ह्या अध्यायामध्ये थोडीशी उजळणी करूया, म्हणजे आपल्याला आजचा अध्याय समजायला सोपा जाईल. तर बघा, 3 प्राणी आपण उदाहरणादाखल घेऊ शकतो या गुणांच्या संबंधित. त्यामुळे आपल्याला हे समजेल अगदी व्यवस्थित. आता सत्वगुण म्हणजे गाय, रजोगुण म्हणजे वाघ आणि तमोगुण म्हणजे कोल्हा. आता या तिन्ही प्राण्यांचे जर का आपण गुण बघितले ना, तर आपल्याला सत्व, रज आणि तम हे 3 गुण अगदी नीटपणे लक्षात राहतील. आता पहिलं म्हणजे आपण तमोगुणातला कोल्ह्याचं उदाहरण घेऊया. आता हा कोल्हा कसा असतो, रात्रभर जागा असतो आणि सकाळी झोपतो. तसंच तमोगुणी अधिक रात्रीच्या वेळेला जागरण करतो आणि संपूर्ण रात्र तो जागा राहू शकतो, पण तो दिवसा मात्र झोपतो. आता कोल्हा जो असतो त्याच्यामध्ये एक असुरक्षिततेची भावना स्पष्ट दिसते. आता ज्या भागामध्ये किंवा गावामध्ये कोल्हे आहेत ना, ते लोक तिथले सांगू शकतील की समोरून जर का कोल्हा येत असेल तर म्हणजे आपण त्याला काही इजा जरी नाही केली, त्याला कुठेही काही त्रास देण्याचा जरी आपल्या मनामध्ये विचार नसला, तरी कोल्ह्याच्या मनामध्ये मात्र असुरक्षिततेची भावना असते आणि तो अचानकपणे काहीतरी करतो. तर तसंच या तमोगुणी लोकांमध्ये या प्रकारची असुरक्षितता दिसून येते, जशी दुर्योधनामध्ये होती. दुर्योधन ज्या वेळेला राजसूय यज्ञामध्ये गेला होता, तिथे अनेक जण आले होते युधिष्ठिर महाराजांना आशीर्वाद द्यायला, शुभेच्छा द्यायला. आता ते बघून दुर्योधन अत्यंत दुःखी झाला होता आणि त्याने शकुनीला याबद्दल बोलूनही दाखवलं. आणि शकुनी काय म्हणाले होते की आपणही असाच कार्यक्रम करूया, म्हणजे सर्वांना बोलवूया. पण दुर्योधन त्यावेळेला मात्र अत्यंत द्वेषाने, मत्सराने भरून गेला होता. एवढं की ते हे पांडव आता जगलेच नाही पाहिजे, यांना संपवून टाकलं पाहिजे, असा एक टोकाचा विचार, त्यांना पांडवांचा नाश करण्याचा विचार त्याच्या मनात आला होता, हा जो तमोगुणी लोकांचा असतो.
तमोगुणी लोकांना दुसऱ्यांना दुःख द्यायला, यातना द्यायला खूप आनंद मिळतो. स्वतःला काही मिळालं नाही तरी चालेल, पण दुसऱ्याला मात्र मिळू द्यायचं नाही असा त्यांची वृत्ती असते. तर दुसऱ्याच्या पराभवात जणू त्यांना सुख मिळत असतं. आता दुसरं म्हणजे आपण जे कोल्ह्याचं उदाहरण बघतोय, तो बघा स्वतः काही मेहनत करत नाही, पण दुसऱ्याच्या कष्टाचं फळ तो खातो. जसं की आता वाघ पाठलाग करून कुठल्या हरणाची इत्यादी शिकार करतो आणि ते तो खाऊन टाकतो त्या हरणाला. आणि त्यामध्ये जे काही उरतं तर तिथे राहिलेल्या ज्या मांस असतं त्या हरणाचं, त्याचे काहीतरी तुकडे हा कोल्हा काढून खातो. म्हणजे ही त्याची सवय असते. तर आपण नेहमीच्या ह्याच्यामध्ये जरी बघितलं, जगामध्ये म्हणतात तसं भौतिक जगामध्ये, शाळेमध्ये काही मुलं असतात जी स्वतः गृहपाठ करत नाहीत, पण कोणाचा तरी गृहपाठ कॉपी करून स्वतःच केलाय असं दाखवतात. ऑफिसमध्ये काही लोक असतात प्रोजेक्टवर काम करणारे, ऍक्च्युअल त्याच्यामध्ये काही सहभाग घेत नाहीत, पण कोणाची तरी दुसऱ्याचे मेहनतीचं श्रेय मात्र ते स्वतः घेतात. प्रयत्नही करत नाहीत काम करण्याचा संधी असली तरी. तर हा आळस झाला. म्हणजे तमोगुण म्हटलं आपण, तीन त्याच्यामध्ये क्वालिटीज असतात: निद्रा, आलस्य आणि प्रमाद. तर आध्यात्मिक जीवन आणि भौतिक जीवन दोन्ही मध्ये ते प्रयत्न करत नाहीत निद्रा, आलस्य, प्रमादामुळे. आता आपण बघतो जसं गावामध्ये चहाच्या टपऱ्या असतात बघा, काही एक ठराविक अंतरावरती. तिथे असे लोक बसलेले दिसतात, म्हणजे काहीतरी फालतू चर्चा करत असतील, दिवसभर बसून वर्तमानपत्रच वाचत असतील. आणि मग रात्र झाली की आता दुकानच बंद झालं, आता इथे बसायला पण जागा नाही, म्हणून मग घरी येऊन झोपतील. काही काम करणार नाहीत, कसली जबाबदारी घेणार नाहीत. आणि कोणाची, इतरांची जर का प्रगती झालेली त्यांना कळलं तर तेही त्यांना बरं वाटत नाही, म्हणजे ते सहन करू शकत नाही. अशी मत्सरी वृत्ती असते त्यांची. आता रजोगुणी व्यक्ती हा समजण्यासाठी आपण वाघाचं उदाहरण घेतलं. आता रजोगुणी लोकांना दुसऱ्यांवरती प्रभाव टाकण्याचा त्यांची इच्छा असते, म्हणजे ती त्यांना प्रबळ इच्छा असते म्हणूया. त्यासाठी ते सतत प्रयत्न करत असतात. खूप तृष्णा असते अशा लोकांमध्ये. आता हत्ती हत्ती पण रजोगुणीच आहे, पण हत्तीला जर का प्रशिक्षण दिलं ना तर तो मात्र सत्वगुणामध्ये येऊ शकतो. आपल्या शक्तीचं प्रदर्शन इतरांसमोर करण्यासाठी हत्ती मोठे मोठे वृक्ष उखडून, म्हणजे काय म्हणतो, उपटून काढू शकतो. म्हणजे मीच सगळ्यात श्रेष्ठ असं मानून रजोगुणी व्यक्ती ही इतरांचं शोषण करताना आपल्याला दिसतो समाजामध्ये. अत्याचार करतात असे लोक. आता हे लोक एक त्यांचं असं अशी वृत्ती असते ना की ते सगळ्यांच्या बरोबर मिळून मिसळून काम करू शकत नाहीत. त्यांना स्वतः श्रेष्ठ असल्यासारखं वाटतं, त्यामुळे टीम बरोबर काम करू शकत नाहीत. एकटं एकटं ते करतात. जसं आपण म्हणतो ना, मुंग्या कशा समूहामध्ये काम करतात, पण वाघ कसा असतो, एकटं राहणं त्याला आवडतं, एकट्यानेच तो शिकार करतो. आता रजोगुणी व्यक्ती दुसऱ्यांना प्रभावित करण्यासाठी त्याचे कपडे वगैरे असे जरा म्हणजे काय म्हणतो, ब्राईट कपडे किंवा असं ठळकपणे उठून दिसायला पाहिजे मी, हे त्यांची हे असतं. पैसे त्या कार्यासाठी उधळतील, म्हणजे लोकांनी माझी नोंद घ्यावी, मला लक्षात ठेवावं, असं त्यांचं असतं. कुठल्या अगदी धार्मिक कार्यक्रमात जरी गेले तरी आपण किती धार्मिक आहोत हे सगळ्यांना कळावं असं ते वागत असतात. तर ही जी तृष्णा असते ना मान प्रतिष्ठेची, माझा सत्कार व्हावा, मला मान सन्मान मिळावा, सर्वांनी माझ्यासाठी टाळ्या वाजवाव्या, मला भेटवस्तू मिळाव्या, कौतुक व्हावं, ही अशी त्यांची ती अपेक्षा असते. आता रजोगुणी लोभी पण असतो. आणि हे सर्व गुण असल्यामुळे रजोगुणी लोक पूर्ण विचार न करता पटकन निर्णय घेऊन काहीतरी मोकळे होतात, कारण त्यांना ते प्राप्त करण्याची खूप घाई असते. तमोगुणी तर विचार आपण म्हटलं करतच नाहीत, म्हणजे निर्णयही घेत नाहीत आणि कार्यही करत नाहीत. पण रजोगुणी पूर्णपणे सारासार असा विचार न करता, म्हणजे आपण म्हणतो ना, थोडासा एक काळ जाऊ द्यावा, आपण कुठला मोठा निर्णय घेण्याच्या आधी आपल्याला समजतं आणि ते निर्णयाचा पुढे काय कॉन्सिक्वेन्स होईल हाही विचार करू शकतो. हे सर्व सत्वगुणी करतो. पण रजोगुणी मात्र घाईने ठरवतो विचार करून. जशी आपण ते त्रिशंकू आणि विश्वामित्र यांची कथा बघितली होती, तिथे त्रिशंकूकडून पूर्ण गोष्ट न समजून घेताच वशिष्ठ ऋषींना, म्हणजे त्यांनी काय ऐकलं की केवळ वशिष्ठ ऋषींना जमत नाही एवढंच त्या विश्वामित्रांनी ऐकलं त्रिशंकूकडून. आणि त्याच्यावरून त्यांना जमत नाही का, मग मी करून दाखवतो, म्हणून त्यांनी त्रिशंकूला स्वर्गात पाठवण्याचं आव्हान घ्यायला ते तयार झाले होते. तर हे असं घाईने निर्णय घेणारे म्हणजे रजोगुणी. आणि अशा रजोगुणामध्ये स्पर्धा पण खूप असते आपापसामध्ये. आणि त्यामुळे आपल्याला ते पटकन गोष्ट प्राप्त व्हावी, आपणच पुढे जावं, म्हणून मग ते चुकीचे निर्णय घेतानाही आढळतात.
आता सत्वगुणासाठी आपण उदाहरण घेतलं गायीचं. आता गाय जरी आकाराने मोठी असली, शक्तिवान असली, तरी मात्र ती स्वभाव कसा असतो, शांत स्वभावाची असते. गवत इत्यादी खाते. वाघाचा आहार कसा, तो मांसाहार करतो, रक्त इत्यादी म्हणजे असं प्राण्यांचं ताजं मांस त्याला आवडतं. आणि कोल्हा उष्ट अन्न खातो, वाघाने इत्यादी खाऊन सोडलेलं अन्न तो खातो. आता गाय हिरवा चारा खाते, दूध देते. शेतकरी पण तिचा सांभाळ करतो. आणि आपण जसं आधी म्हटलं की 7 मातांमध्ये एक स्थान गायीला दिलं गेलेलं आहे. कृष्णांना अतिशय प्रिय असते, म्हणूनच कृष्णांना तृणचर अनुगम असंही भागवतम मध्ये त्यांना नाव दिलेलं आहे. तृणचर म्हणजे तृणावरती चरणारे, गवतावरती चरणाऱ्यांच्या अनुगम. अनुगम म्हणजे त्यांच्या पाठीमागे जो चालतो, म्हणजेच कृष्ण. गायी पुढे आणि कृष्ण मागे असं म्हणून तृणचर अनुगम. तर तसंच सत्वगुणी व्यक्ती हे शांत स्वभावाचे असतात. आपण हे गुण जे बघितले त्याप्रमाणे नम्र असतात, सहनशील असतात, सर्वांच्या बरोबर मिळून मिसळून राहण्याचा स्वभाव असतो, टीम मध्ये काम करू शकतात. आणि कृष्ण पुढे 18व्या अध्यायामध्ये सत्वगुणींबद्दल सांगत असताना सांगतात की मनाचा किंवा इंद्रियांचा संयम सत्वगुणी व्यक्ती करू शकतो. शुद्धता तो पाळतो, क्षमाशील वृत्ती असते, ज्ञानी असतो. पण आता सर्व सत्वगुणी कृष्णांचीच उपासना करतील असं नाहीये. ते कधी देवदेवतांची किंवा कधीतरी कुठल्या तरी मनुष्याची पण त्याला वरिष्ठ मानून त्याची पूजा करतील असंही आढळतं. तर जे सत्वगुणी आहेत पण कृष्णांची पूजा करत नाहीत, म्हणजे जे श्रद्धावान आहेत पण त्यांची श्रद्धा कृष्णांवरती नाहीये, अशांना आपल्या प्रयत्नांमध्ये यश मिळतं का? ते परमोच्च अवस्थेपर्यंत मग प्रगती करू शकतात का? हे अर्जुनाचे प्रश्न आहेत या अध्यायामध्ये. आणि आता आपण 3 गुण समजून घेतले. सत्वगुणी व्यक्तीसाठी भगवत भक्तीमध्ये जोडून घेणं हे नेहमी सोपं असतं. सत्वगुणी आपण जसं म्हटलं त्याचे गुण काय आहेत की विचारपूर्वक तो निर्णय घेतो, समजून घेतो व्यवस्थित ती गोष्ट आणि त्याच्यानुसार तो निर्णय घेतो. आणि सत्वगुण प्रधान व्यक्तीचा आहार पण सात्विक स्वरूपाचा असतो, त्याचं जीवनशैली पण अगदी सात्विक स्वरूपाची असते. जसं राजा म्हटलं ना आपण, तो रजोगुणी असतो. राजाला हा रजोगुण हवाच ना, म्हणजे शासन करायचं, राज्य वाढवायचं, रक्षण करायचं राज्याचं, तर हा रजोगुण त्याच्यासाठी महत्वाचा आहे. पण रजोगुण कसा वाहत जाण्याचा आहे म्हटलं ना आपण, जसं पटकन पटकन त्याला त्या गोष्टी हव्या असतात. राज्य वाढवायचंय तर मग तो कधीतरी अनैतिकतेचा मार्ग पण अवलंबन त्याचं करू शकतो. म्हणून राजा जेव्हा सत्वगुणी ऋषींच्या मार्गदर्शनाखाली किंवा सत्वगुणी मंत्र्याच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा तो कार्य करतो ना, तेव्हा तो राजऋषी बनू शकतो. जसे आता युधिष्ठिर महाराज, अमरीश महाराजांची कथा आपण बघितली होती, किंवा आपले शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे. हे सर्व राजे कसे शासन करत होते, पण ते सत्वगुणाच्या प्रभावामध्ये त्यांनी शासन केलं. रजोगुणामध्ये वेग असतो आणि सत्वगुणाने तो आवेग जो असतो ना, तो नियंत्रित होऊ शकतो आणि त्याचा सदुपयोग होऊ शकतो. जसं पुराच्या पाण्याचा आपण म्हणतो ना की ते वाहत आलं तर ते नुकसान करतं, पण धरण जर का असेल तर ते नियंत्रितपणे बघा ते रिकामं करता येऊ शकतं. तर मग ते पाणी उपयोगी पडू शकतं शेतीसाठी, म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा त्याचा वापर योग्य प्रकारे होऊ शकतो. तर त्यामुळे राजा जेव्हा सत्वगुणी गुरु किंवा ऋषी यांच्या सल्ल्याने राज्य करतो, तेव्हा तो अधिक चांगल्या प्रकारे राज्य करू शकतो. जसं आता पांडवांचे धौम्य ऋषी होते, प्रभू रामचंद्रांना मार्गदर्शन वशिष्ठ ऋषींनी केलं. किंवा आता हल्लीचं म्हणजे उदाहरण झाली काही आपल्या इतिहासातली, तर राजा अशोकचं बुद्धाने केलं, चंद्रगुप्ताचं चाणक्याने केलं. तर अशी उदाहरणं आहेत. म्हणजे नियंत्रण जर का असेल ना, तर मग व्यक्तीचं चारित्र्य चांगलं घडू शकतं. जसं लहान मुलांच्यासाठी हा रोल आई वडील किंवा शिक्षक हे निभावू शकतात. तर हे महत्वाचं होतं. आता आपण पहिल्या श्लोकाकडे वळूया आणि मग सुरुवात करूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवद्गीता अथ सप्तदशोऽध्यायः. अर्जुन उवाच ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तु का कृष्णो सत्वमाहो रजस्तमः. हरे कृष्ण. अर्जुन हरे आहे. कृष्ण. अर्थ वाचू का? वाचा वाचा. हो वाचा. हरे कृष्ण. अर्जुनाने पृच्छा केली, हे कृष्ण, जे शास्त्रविधींचे पालन न करता
स्वतःच्या धोरणेनुसार पूजन करतात. त्यांची काय अवस्था असते? ते सत्वगुणी, रजोगुणी की तमोगुणी असतात? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 16व्या अध्यायाच्या जे शेवटचे 2 श्लोक होते त्याच्यामध्ये कृष्णांनी शास्त्रविधींचं महत्व सांगितलं. म्हणजे 23वा आणि 24वा श्लोक होता तो. आणि आता इथे अर्जुन प्रश्न विचारतोय की जे शास्त्रविधींचं पालन करीत नाहीत त्यांची कुठली स्थिती असते. तर बघा 4थ्या अध्यायामध्ये पण कृष्णांनी श्रद्धेचं महत्व अर्जुनाला सांगितलंय की श्रद्धावान लभते ज्ञानम, म्हणजे श्रद्धावान मनुष्य ज्ञानाची प्राप्ती करू शकतो. ज्याने आपली इंद्रिय संयमित केली आहे त्यालाच हे ज्ञान प्राप्त होऊ शकतं. म्हणजे श्रद्धेचं महत्व अर्जुनाला समजलंय. पण जो कृष्णांवरती श्रद्धा ठेवत नाही त्याचं पुढे काय होतं हा अर्जुनाचा प्रश्न आहे. आता बघा श्रद्धा ही असतेच, मग कोणाची ती कृष्णांवर असेल, कोणाची आपल्या आई वडिलांवर असेल, कोणाची देवदेवतांवर असेल किंवा कुठल्या इतर व्यक्तीवर पणही मनुष्याची श्रद्धा असू शकते. पण श्रद्धा ही असतेच. पण आता ती कोणावरती आहे हे मात्र बदलतं. आणि हे कशाप्रमाणे बदलतं तर प्रकृतीचे 3 गुण हे ठरवतात. या त्रिगुणात्मक प्रकृतीच्या प्रभावामुळे एक प्रकारचा स्वभाव, विशिष्ट प्रकारचा स्वभाव मनुष्याला प्राप्त होतो. आता तो सात्विक असेल, राजसिक असेल किंवा तामसिक असेल. पण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन जर का घेतलं, भक्तांचा संघ प्राप्त केला तर तमस गुण आणि जो रजस गुण आहे याने प्राप्त होणाऱ्या स्वभावाला बदलून सात्विक स्वभाव होऊ शकतो. आणि या तिन्ही गुणामधील श्रद्धा मात्र परिपूर्ण नसते, कारण आपण हे तिन्ही गुण कसे प्रकृतीचे 3 गुण म्हटलेले आहेत आणि त्यामुळे ती अशुद्धताच मानली गेलेली आहे. तर त्यामुळे या 3 गुणांना मुळे प्राप्त होणारी जी श्रद्धा आहे ती पण अशुद्धच आहे, परिपूर्ण नाहीये. तर आपल्याला या 3 गुणांच्या पलीकडे जी विशुद्ध सत्व गुणापर्यंत पोचायला कृष्ण सांगतात. आणि भक्ती सेवा ही त्याच्यासाठी आपल्याला मार्ग सांगितलेला आहे. म्हणजे हे 14व्या अध्यायामध्ये, 16व्या अध्यायामध्ये हे आपण समजून घेतलेलं आहे. आता आपण दुसरा श्लोक बघूया म्हणजे आपल्याला अजून कळेल. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हरे कृष्ण. वाचू का? श्री भगवान हा, वाच. म्हणाले, देहधारी आत्म्याने प्राप्त केलेल्या प्राकृतिक गुणानुसार मनुष्याची श्रद्धा सात्विकी, राजसी आणि तामसी अशी 3 प्रकारे असू शकते. याविषयी आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. आता इथे कृष्ण अर्जुनाला काय सांगतात की जीव प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात आल्याने त्या गुणांच्या प्रभावाने त्याला विशिष्ट स्वभाव प्राप्त होतो. म्हणजे ज्यांनी भगवंतांची शरण घेतली नाही ते 3 गुणांना पार करू शकत नाहीत. त्यांची श्रद्धा या 3 गुणांनीच मिश्रित होते. जसं आपण बघा चष्म्याला कुठल्या एका लाल रंगाची काच लावली तर आपल्याला कशा सगळ्या गोष्टी तशाच लाल रंगाच्याच दिसू लागतील. पण आता काचा नेहमीच्या असतील तर सर्व गोष्टी कशा स्पष्ट दिसतील. तसंच जर भगवंतांवरती श्रद्धा जर का नसेल तर मात्र श्रद्धा ही 3 गुणांच्या प्रभावाने त्रिगुणांच्या द्वारे प्रभावित होईल. तर जसं जीवांना आपल्या सात्विक, राजसिक किंवा तामसिक गुणांचा पूर्वकर्माच्या नुसार त्याच्यावरती प्रभाव पडत असतो, त्या त्या प्रकारचा स्वभाव प्राप्त होत असतो. आणि जर का ह्या जन्मामध्ये जीवाने कृष्णांच्या बरोबर जोडून घेतलं नाही तर मात्र तो ह्या 3 गुणांच्या प्रभावाखालीच येतो. आणि ह्या गुणांचा प्रभाव आपल्या वरती अनादी काळापासून पडत आलेला आहे बघा. त्यांच्या प्रभावानेच आपण कर्म करत आलेलो आहे आणि त्या कर्माचं त्याप्रमाणे आपल्याला इच्छा होतात आणि मग आपण पुढचं शरीर धारण करतो. तर जीव जेव्हा प्रकृतीच्या संपर्कात असतो ना तर तेव्हा त्याचा संपर्क या त्या प्राकृतिक गुणांशी येतोच आणि त्याला हा विशिष्ट स्वभाव प्राप्त होतो असं म्हटलेलं आहे. पण मनुष्याने जर का आध्यात्मिक मात्र गुरूंचा संग केला त्यानुसार, एकच मिनिट. हा,
क्षमस्व. तर जर का गुरूंचा संग केला, भक्तांचा संग प्राप्त केला, त्याप्रमाणे आचरण घडून आणलं, तर मात्र हे परिवर्तन पण होऊ शकतं. म्हणजे कोणाला त्या गोष्ट म्हणजे ह्या 3 गुणांच्या प्रभावाखाली राहणं हे काही कंपल्शन नाहीये. हे आपण बदलू शकतो जर का त्याप्रमाणे आपण आपल्यामध्ये बदल घडून आणला तर. आणि तमोगुणापासून मग सत्वगुणामध्ये, किंवा तमोगुणापासून प्रथम रजोगुण आणि रजोगुणापासून सत्वगुणामध्ये आपण उन्नत होऊ शकतो. म्हणजे एखाद्या विशिष्ट गुण एखाद्या व्यक्तीला प्रबळ, म्हणजे म्हणतो ना 3 गुणांपैकी एक गुण हा प्रबळ असतो. हा मनुष्याच्या पूर्वकर्मानुसार ठरलेला असतो. पण तरीही त्या गुणातूनही तो विशुद्ध सत्व गुणाकडे प्रगती करण्याची संधी मात्र त्याला सदैव उपलब्ध असते. हे महत्वाचं आहे. आता तिसरा बघूया आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वानुरूपा सर्व श्रद्धामयो मयोऽयं पुरुषो यो छद यो यच्छ्रद्धस एव सः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, ऐकू येत आहे ना? हो. हो हो, येतोय. हे भारता, विविध प्राकृतिक गुणांच्या अंतर्गत मनुष्याच्या जीवनास अनुरूप अशी विशिष्ट प्रकारची श्रद्धा त्याला प्राप्त होते. जीवाने प्राप्त केलेल्या गुणांनुसार तो विशिष्ट प्रकारच्या श्रद्धेने युक्त असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्णाने आपल्याला सांगितलं की या 3 गुणांच्या प्रभावाखाली माणसाची श्रद्धा सात्विक, राजसिक किंवा तामसिक असते. आणि जशी त्याची श्रद्धा असते तशाच माणसांचा तो संग पण करतो. तर इथे समजून घेऊया की प्रत्येक जीव हा, आपल्याला माहिती आहे, भगवंतांचा मूलतः अंशच आहे. आपण 15व्या अध्यायामध्ये तो श्लोक शिकलो होतो ना, ममैवांशो जीव लोके जीवभूतः सनातनः. पण जीवाला जेव्हा भगवंतांशी असणाऱ्या या आपल्या संबंधांचं विस्मरण होतं ना, तेव्हा तो भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येऊन बद्ध होतो आणि प्रकृतीच्या 3 गुणांचा संग करतो आणि तसा तसा स्वभाव त्याला प्राप्त होतो. पण जो विशुद्ध सत्वगुणामध्ये स्थित आहे, जो विशुद्ध सत्वगुण म्हणजे 3 गुणांच्या वरती असल्याने त्याच्यात मात्र त्रिगुणात्मक प्रकृतीचा प्रभाव पडू शकत नाही. तर इथे लक्षात घेऊया, रजोगुणी आणि तमोगुणी प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा जर का आश्रय घेतील, त्याप्रमाणे आचरणात बदल घडवून आणतील, तर त्यांचीही प्रगती सत्वगुणापर्यंत होऊ शकते. पण कोणी प्रमाणित आध्यात्मिक गुरुच हे कार्य करू शकतात, हे विशेष आहे. सर्वसाधारण मनुष्याने रजोगुणी व्यक्तीला आणि तमोगुणी व्यक्तीला बदलण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यात यश मिळणं कठीण आहे. तर कृष्णांनी सर्वांच्यासाठी गुरु, साधू आणि शास्त्र हा मार्ग सांगितलेला आहे. त्यामुळे रजोगुणी आणि तमोगुणींनी पण हा मार्ग घेऊन सत्वगुणापर्यंत वाटचाल करू शकतात. सत्वगुण महत्वाचा काय आहे? कारण तिथून भक्तीला आपण जोडून घेऊ शकतो. जोपर्यंत रजोगुण आणि तमोगुणाचा प्रभाव आहे तोपर्यंत हे सहज शक्य होणार नाही. त्यामुळे रजोगुणी आणि तमोगुणी व्यक्तींना निराश होण्याचं कारण नाहीये. कृष्णांनी हा जो मार्ग सांगितलेला आहे तो त्याचा अवलंब करून आपण प्रगती तो व्यक्ती करू शकतो. म्हणजे रजोगुण किंवा तमोगुणात अडकून राहणंच गरजेचं नाहीये. योग्य त्या प्रयत्नांनी तो सत्वगुणापर्यंत व्यक्ती उन्नती करू शकतो. म्हणजे प्रोत्साहन देणारा श्लोक आहे रजोगुणी आणि तमोगुणी व्यक्तींच्यासाठी. आता रजोगुणी कसा आहे, आपण म्हटलं असंख्य इच्छा आहेत त्याच्या आणि त्या पूर्ण करण्यासाठी त्याची सतत धडपड आहे. मग त्या इच्छा पूर्ण झाल्या तर तो सुखी असतो, अन्यथा तो दुःखी असतो. आणि तमोगुणी तर आपण म्हटलं अज्ञानातच आहे. आळस, निद्रा, प्रमाण हेच त्याचे प्रमुख त्याचे गुण असतात. पण सत्वगुणीकडे आपण जाणून घेतलं होतं की ज्ञान असतं, त्यामुळे तो काय पाप, कर्म इत्यादी करत नाही आणि त्यामुळे तो सुखी असतो, जीवनामध्ये आनंद उपभोगत असतो. पण कृष्ण भक्तीचा मात्र जो खरा आनंद असतो ना, तो तो प्राप्त करत नसतो, तो मिळत नसतो त्याला. कारण शेवटी तो भौतिकातलाच आनंद प्राप्त करत असतो. सत्वगुण हा भौतिक प्रकृतीचाच 3 गुण असल्यामुळे त्यातल्या त्यात तो थोडा आनंद प्राप्त करतो, पण भौतिक आनंद. आणि भौतिक आनंदाचं स्वरूप कसं असतं? तात्पुरतच असतं. तर जेव्हा सत्वगुणी व्यक्ती प्रयत्न करतो तेव्हा मात्र त्याला समजतं की शाश्वत आनंद हा कृष्ण भक्तीमध्ये मिळतो. आणि त्यामुळे मग तो भगवत सेवेमध्ये जोडून घेतो आणि मग हळूहळू विशुद्ध सत्वगुणापर्यंत प्रगती पण करतो. हा, आता आपण चौथा बघूया श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यजन्ते सात्विका देवान् यक्ष रक्षांसि राजसाः
प्रेतान् भूतगणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सात्विक मनुष्य देवतांचे पूजन करतात. राजसिक मनुष्य राक्षसांचे पूजन करतात आणि तामसिक मनुष्य भूत प्रेतांचे पूजन करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे आपण काय समजून घेतलं की जो कृष्ण भावना भावित आहे त्याची श्रद्धा कृष्णांवर आहे, पण जो कृष्ण भावना भावित नाही त्याची श्रद्धा मात्र प्रकृतीच्या या 3 गुणांनी प्रभावित होते. मग व्यक्ती सत्वगुणी असेल तर तो देवदेवतांची उपासना करतो, ब्रह्मदेव, शंकर, इंद्र, चंद्र, सूर्य अशा अनेक देवतांची उपासना करू शकतो तो, आणि ती एका विशिष्ट हेतूने केली जाते सत्वगुणी व्यक्तीच्या द्वारे. मग रजोगुणी व्यक्तीचं काय हवं असतं, त्याची आकर्षण असतं संपत्ती, बल, सत्ता वगैरे ह्याची त्याला म्हणजे जास्त आवश्यकता असते. त्यामुळे तो मग तो तर एखाद्या व्यक्तीला आपण परमेश्वर मानू शकतो, एखाद्या श्रेष्ठ व्यक्तीला किंवा वरिष्ठांना काय म्हणतात तो श्रेष्ठ मानून त्यांचीच पूजा करू शकतो. तर श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये उदाहरण दिलेलं आहे की दुसऱ्या जागतिक महायुद्धाच्या वेळी कलकत्त्यामधला एक मनुष्य हिटलरची पूजा करत असे. आता त्या महायुद्धाच्या दरम्यान या माणसाने काळा बाजार इत्यादी करून खूप धन अर्जित केलं होतं, त्यामुळे त्याचा हिटलरवरतीच श्रद्धा होती. तर तमोगुणी किंवा रजोगुणी हे अशी कार्य करू शकतात. आता तमोगुणी म्हणजे अज्ञानीच असतो ना, तर त्यामुळे मग तो भूतप्रेतांची इत्यादी पण उपासना करतो. काही खेड्यांमध्ये बघा कुठल्या झाडावर भूत आहे असं मानून त्या झाडाची पूजा. आता